हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका. आज आपण पाहणार आहोत मुगाचं बिरडं. एक वाटी मूग मी पूर्ण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते मी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर ह्या अशा प्रकारच्या चाळणीमध्ये मोड आणण्यासाठी ठेवून दिले. त्यावर मी एक ओला कपडा घालून ठेवला होता. साधारण हे 24 तास मोड आणण्यासाठी ठेवलेले मूग आहेत. अशा प्रकारे त्यांना छान असे मोड आले पाहिजेत, जेणेकरून त्याची सालं सहजरित्या निघतील. मूग आपण एका पातेल्यात, खोलगट अशा पातेल्यात किंवा टोपामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये दुप्पट कोमट पाणी ओतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता काही सालं तर सहजरित्या आपोआपच निघालेली आहेत. फक्त आपल्याला ही वेगळी करायची आहेत. अशी ही वेगळी करून घ्यायची सालं. 5-10 मिनटं गरम पाण्यात ठेवल्यानंतर ती सालं सहज अशी वेगळी होतात. मुगाचे बिरडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघतोय आपण आता. जिरं मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर इथे आलं, लसूण, हिरवी मिरची हे जाडसर असं क्रश करून घेतलेलं आहे. हा गरम मसाला घेतलेला आहे. एक मध्यम वाटी कांदा घेतला आपण. छोटी वाटी ओलं खोबरं भाजून मिक्सरला लावून घेतलेलं आहे. ते याऐवजी आपण सुकं खोबरं सुद्धा वापरू शकतो. इथे मसाला घेतलेला आहे. मी मालवणी मसाला घेतला आहे. तुम्ही दररोजच्या वापरातला कोणताही मसाला घेऊ शकता. हळद घेतली आहे. टोमॅटो घेतले. तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेऊया. जिरं मोहरी चांगलं तडतडल्यानंतर आपण इथे कांदा घालून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हिंग सांगितला नव्हता मी, चिमूटभर हिंग घालायचं आहे आपण. मध्यम गॅस करून कांदा चांगला परतत राहायचा आहे आपण न थांबता. 2-3 मिनटं कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे आलं लसूण क्रश केलेलं ते टाकायचं. गरम मसाला घालून द्यायचा. हळद मसाला घालून घ्यायचा. परत हे मिश्रण चांगलं 1 मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर खोबरं घालून घ्यायचं. आपण याऐवजी जे नेहमी दाखवतो ते वाटणसुद्धा घालू शकतो कांदा खोबऱ्याचं. हे सर्व मिश्रण आपल्याला न थांबता सारखं फिरवून घ्यायचं. करपायला द्यायचं नाही आहे. छान 2-3 मिनटं परतायचं आहे ते आपल्याला. यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊ. अजून 2-3 मिनटं छान शिजवून घेऊ. आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊ. मूग घालून घेतलेलं आहे. चांगलं परतून घेऊया. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एक बटाटा ॲड करू शकता यामध्ये. आता मी यामध्ये 1 कप पाणी ॲड करून घेते. आधी आपण मीठ घातलं होतं, आता उरलेलं मीठ घालायचं. गॅस आपल्याला मध्यम करून घ्यायचं आहे. त्यानंतर 4 ते 5 मिनटं आपण झाकण ठेवून शिजवून घेऊ. 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. त्यानंतर आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला जर आवडत असेल
तर थोडासा हा बघा मी किती छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे, तो घालायचा आहे, किंवा चिमूटभर साखर घालायची जर तुम्हाला आवडत असेल तर. गॅस स्लो करून आपण परत 4 ते 5 मिनटं शिजू द्यायचे. मूग चांगले शिजलेत, मुगाचे विरडे तयार आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.